नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओ. तुम्हाला माहीत असेल ही आहे अर्टिगा झेड आहे. त्यामध्ये आपल्याला हा जो डोअर पॅड आहे मित्रांनो, त्याला इथे थोडंफार असं कापड मिळतं. म्हणजे कापडच आहे हा, फॅब्रिकमध्ये आपल्याला मिळतं. जसा सीट कवर येतो, सीट कवर ओरिजिनल ह्याचं फॅब्रिकमध्ये यायचं पहिले, तर तशाच प्रकारचं जे कापड आहे ते एक प्रीमियमनेस वाढवण्यासाठी आपल्याला या गाड्यांमध्ये दिले जातं. आता जे नवीन गाड्या आहेत त्याच्यामध्ये हे अजिबात दिलं जात नाही आहे. त्याच्यामध्ये डायरेक्ट प्लास्टिकचं पॅनल देतात. त्याच्यामध्ये आपल्याला आफ्टर मार्केट जर हे कापड वगैरे लावायचं असेल तर ते लावू शकतो, तर त्यासाठी ऑप्शन आहे. पण हे जे फॅब्रिक कापड दिलं ना, ते कालांतर म्हणजे काही वर्षानंतर किंवा काही दिवसानंतर खराब व्हायला लागतं. आता जर बघितलं त्याची कंडिशन थोडीशी इथे खराब झालेली आहे, बघू शकता. हे फाटलेलं नाही आहे, परंतु ह्याच्यावर धूळ वगैरे लागून किंवा आपण हात वगैरे ठेवतो याच्यावरती, त्याच्यामुळे त्याचा जो कलर आहे तो आता चेंज झालेला आहे. कारण हा बेज कलरचा इंटिरियर आहे आणि ह्याचा कलर, हे जे कापड आहे त्याचा कलर खराब झाला. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं की कधीतरी हे साफ करायची इच्छा होते, किंवा मग कधी कधी काय होतं की हे भरपूरच खराब दिसायला लागतं. तर आपल्याकडे ऑप्शन नसतो की हे साफ कसं करायचं, हे बरेच जण माहीत नसतं. तर आता काही लोक आता डायरेक्ट पाणी लावायला जातात, पण पाणी लावता ह्याच्यामध्ये जर बटनामध्ये पाणी वगैरे गेलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. किंवा मग हे जर कापड आहे त्याला जर पाणी जास्तच लागलं किंवा ह्याच्यामध्ये पाणी राहिलं तर ते खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे पाणी न लावता ह्याला ड्राय क्लीन करावं लागतं. ते सुद्धा काही ठिकाणी होतं, काही ठिकाणी करता येत नाही. आता ह्याचं थोडंफार करता येईल, पण हे एकदम क्लीन होणार नाही, कारण हे एकदम ह्याला चिकटवलेलं आहे. तर ह्याच्यासाठी दुसरा बेस्ट ऑप्शन म्हणजे हे जे आपले सीट कवरचं लेदर आहे ते ह्याला लावणं आणि इथे थोडंफार काही स्पंज वगैरे टाकून आपल्या हाताला ठेवणं, म्हणजे जेणेकरून कम्फर्ट जो आहे तो सुद्धा वाढेल आणि हे दिसायला जे आहे ते सुद्धा खूप चांगलं होईल. तर हाच आहे ऑप्शन ह्याच्यासाठी. बाकी याला ड्राय क्लिनिंगचा वगैरे थोडंफार आहे, पण त्याने काही जास्त होणार नाही. तर ही छोटीशी इन्फॉर्मेशन मला या छोट्या गोष्टीबद्दल तुम्हाला शेअर करायची. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असाल चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.